गोवा राज्यात सिंधुदुर्गातील लोकांना प्रवेश मिळावा यासाठी येत्या 8 दिवसात सकारात्मक निर्णय घेऊ, असे आश्वासन गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी माजी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांना दिले आहे. त्यामुळे लवकरच हा प्रश्न मिटणार आहे, अशी माहिती नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली. दरम्यान गांजा प्रकरणात पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू आहे. त्यामुळे मी नाहक राजकारणासाठी टीका करणार नाही, परंतु तशी वेळ आल्यास नक्कीच बोलेन. मात्र सद्यस्थितीत युवा पिढी अशा प्रकरणात बर्बाद होत आहे. त्यामुळे याबाबत आता जनजागृती करणे गरजेचे आहे, असे ते यावेळी म्हणाले. आज शुक्रवारी ते सावंतवाडी पालिकेच्या लोकमान्य टिळक सभागृहात पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, पालिकेचे आरोग्य सभापती सुधीर आडवरेकर, नगरसेवक आनंद नेवगी, नगरसेविका समृद्धी विरनोडकर, दीपाली भालेकर, उत्कर्ष सासोलकर आदी उपस्थित होते.